उकळत्या पाण्यामध्ये कोबी घालून तर बघा. कोबी उकळत्या पाण्यामध्ये घातल्यानंतर एक मस्त अशी रेसिपी तयार होईल, जी तुम्ही नेहमी जेवणासाठी वापरू शकता किंवा टिफिनसाठी सुद्धा नेऊ शकता. तर ती रेसिपी काय आहे ती आता बघूया. तर इथं कढई गरम केली आहे आणि 1 चमचा तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये मी 1 चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी चांगली तडतडली की मी अर्धा चमचा जिरं घातलं आहे. जिरं चांगलं फुलू द्यायचं आणि मग थोडासा हिंग घातलेला आहे. थोडीशी कढीपत्त्याची पानं पण घातलेली आहेत आणि आता हे जरा एकत्र करून घ्यायचं. नंतर 1 कांदा आहे तो बारीक चिरून घातलेला आहे. कांदा पण व्यवस्थित परतवून घ्यायचा मऊ पडेपर्यंत. तर कांदा असा छान असा परतवून घेतलेला आहे. नंतर याच्यामध्ये मी काही मिरच्या घातलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मी लाल सुक्या मिरच्या पण वापरलेल्या आहेत आणि हिरव्या मिरच्या पण वापरलेल्या आहेत. तुमच्या तिखटानुसार तुम्ही या मिरच्या वापरा. ज्या लाल सुक्या मिरच्या आहेत त्या ऑप्शनल आहेत, नाही वापरलात तरी चालेल, पण दिसायला छान दिसतं म्हणून मी त्या वापरलेल्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुमच्या तिखटानुसार कमी जास्त करू शकता. आता ह्या फोडणीमध्ये व्यवस्थित परतवून घेतल्यात मिरच्या. आता मी याच्यामध्ये पाव चमचा हळद घातलेली आहे. हळद पण याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. हळद याच्यामध्ये एकत्र केल्यानंतर मग याच्यामध्ये मी भिजवलेली चणा डाळ घातलेली आहे. तर 4 चमचे चणा डाळ मी धुवून 5 ते 7 तासासाठी भिजत ठेवलेली. तर ही भिजवलेली चणा डाळ याच्यामध्ये घालायची आहे. चणा डाळीची क्वांटिटी पण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 बटाटा आहे तो तासून त्याच्या छोट्या फोडी केलेल्या आहेत. छोट्या पीस करायचे त्याचे आणि तो आता मी इथं ॲड केलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग हे आपल्याला छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी हा बारीक चिरलेला कोबी घातलेला आहे. तर कोबी हा पाव किलोपेक्षा थोडा जास्तच आहे. तर एवढा कोबी मी इथं वापरलेला आहे. आणि आता याच्यामध्ये चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे. भाजीला जेवढं मीठ पाहिजे ते आता इथं घालायचं आहे आणि हे छान असं एकत्र करून घ्यायचं. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि मस्त अगदी सगळ्या कोबीला हा मसाला लागेल इथपर्यंत आपल्याला छान अगदी हे एकत्र करून घ्यायचं. आणि याच्यावरती एक वेळणी ठेवलेली आहे मी आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी पण घातलेलं आहे आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपल्याला मस्तपैकी ही भाजी शिजवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मात्र स्लोच पाहिजे. वेळणीवर पाणी घातलेलं आहे. भाजीमध्ये अजिबात पाणी घालायचं नाही आणि मध्ये मध्ये मात्र 1-2दा चेक करायचं. ते एक 10 ते 15 मिनिटानंतर बघू शकता भाजी मस्त शिजलेली आहे. बटाटा पण छान अगदी शिजलेला आहे. पुन्हा एकत्र करून घेतलं आणि नंतर मग याच्यावरती मी ओलं खोबरं घातलेलं आहे आणि थोडी हिरवी बारीक चिरलेली कोथिंबीर पण घातलेली आहे. पुन्हा एकत्र करून घेतलं हे आणि नंतर ह्याच्यावरती मी आता झाकण ठेवून 1-2 मिनिटाची वाफ दिलेली आहे. पण आता मात्र ह्या झाकणावरती आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाही आहे. तर झाकण ठेवायचं आणि 2 मिनिटाची वाफ द्यायची, कारण आपण ओलं खोबरं वगैरे वापरलं आहे ना त्याच्यासाठी. 1-2 मिनिटाची वाफ दिल्यानंतर बघू शकता मस्त अशी आपली ही कोबीची भाजी तयार झालेली आहे. चणा डाळ घालून खूप छान लागते ही भाजी. नक्की करून बघा. रोजच्या जेवणासाठी तुम्ही ही भाजी वापरू शकता किंवा टिफिनसाठी सुद्धा वापरू शकता. तर मस्त एकदम चवदार अशी आणि परफेक्ट अशी ही आपली कोबीची भाजी इथं तयार झालेली आहे. छान एकदम मस्त परफेक्ट. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा छानशा रेसिपीसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.